स्वयंसिद्धा, जागर तिच्या कर्तृत्वाचा. लहानपणापासूनच अभिनयाची आवड असणाऱ्या गौरीचे बालपण, शिक्षण कोकणातील दापोलीमध्ये गेले आहे. अभिनयात करिअर करण्याच्या विचाराने मुंबईत आलेल्या गौरीला सुरुवातीच्या काळात बराच संघर्ष करावा लागला. फॅमिली बॅकग्राऊंड नसताना किंवा कोणी गॉडफादर नसताना फक्त मेहनतीच्या जोरावर आज तिने ह्या चित्रपटसृष्टीत घट्ट पाय रोवले. पुष्पक विमानच्या निमित्ताने गौरीने पुष्पक भरारी घेतली. पुष्पक विमान या सुपरहिट चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण करणाऱ्या गौरी किरणला राज्य सरकारच्या वतीने सर्वोत्कृष्ट प्रथम पदार्पण हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. मूळची पत्रकार असलेली गौरी सध्या मनोरंजन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आहे. यापूर्वी अनेक कार्यक्रमांचे सूत्रसंचालन, नाटक, शॉर्ट फिल्म्स आणि मालिकांमध्येही तिने अभिनय केला आहे. तसेच स्पेशल 5 या क्राईम शोमध्ये सुद्धा गौरीने मुख्य भूमिका साकारली आहे. अशा या अभिनेत्रीला आमचा मानाचा मुजरा. तर आज जाणून घेऊया गौरी किरणची ही पुष्पक भरारी. नमस्कार. नवरात्रीच्या सगळ्यांना मनापूर्वक शुभेच्छा. नवरात्री स्पेशल स्वयंसिद्धा जागर त्रीचा या कार्यक्रमात मी तुमची मंजिरी लाड सगळ्यांचं स्वागत करते. एका वेगळ्या स्वप्नाचा पाठलाग करत कोकणातून मुंबईत आलेल्या मुलीचे पुष्पक विमान या चंदेरी जगात एकदम उंच उडाले, तेही कोणताही गॉडफादर नसताना. सध्या ही अभिनेत्री सुंदरा मनामध्ये भरली या सिरियल मध्ये आपलं भूमिका साकारत आहे. कोकणातील एका लहानशा गावातून मोठी स्वप्ने घेऊन आलेल्या या अभिनेत्री सोबत आज आपण गप्पा करूया आणि जाणून घेऊया तिचे गगन भरारी. आपल्या आजच्या स्वयंसिद्धा आहेत गौरी किरण. नमस्कार मॅम. हॅलो. नमस्कार. नमस्कार मंजिरी. कशा आहात? सो मच मला इन्व्हाइट केल्याबद्दल. मी मस्त आहे आणि सॉरी थोडी थकलेली दिसत असेल कारण आत्ताच मी शूटिंग वरून आली आणि जस्ट बसली आहे. सो त्यासाठी नवरात्र असूनही तो उत्साह माझ्या चेहऱ्यावर आता दिसत नसेल, पण इट्स ओके. मी तो गप्पांमधनं आणण्याचा प्रयत्न करेन. आम्ही बघतोय तुम्हाला सुंदरा मनामध्ये भरली मध्ये, त्यामुळे आम्ही ते समजू शकतो की ते काही असेल तुमचं हे. ते करूया सुरुवात. येस प्लीज. सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्या बालपणीचा. तुमचं बालपण कसं होतं? तुम्ही काही ठरवलेलं का तुमच्या बालपणी तुम्हाला काय व्हायचंय त्याबद्दल, आणि थोड्याशा त्या गमती जमती. माझं बालपण कोकणात गेलंय, मंडणगड तालुक्यातल्या वेरळ नावाच्या गावी. आणि त्यातच देवरुखला किंवा मंडणगडला काकांकडे मामांकडे सुद्धा मी लहानाची मोठी झाली आहे. अनेक ठिकाणी शिक्षणासाठी होते मी, पण ऑल ओव्हर कोकणाचाच सगळा भाग आहे जिथे मी राहिली आहे. सो लहानपणापासून मी गॅदरिंग मध्ये भाग घ्यायचे, कारण आई गावात जेव्हा कुठला पण कार्यक्रम व्हायचा, हनुमान जयंतीला किंवा दत्त जयंतीला, तेव्हा आई मला तयार करायची आणि त्या गाण्यांच्या मध्ये किंवा त्या कार्यक्रमाच्या मध्ये एखादं गाणं सादर कर, एखादं स्किट सादर कर, असं ती खूप मागे लागायची. सो लहानपणापासून मला या गोष्टी करायची आवड होती. स्टेज फिअर अजिबात नव्हतं. आणि घरी सुद्धा आई बऱ्याच गोष्टी करून घ्यायची. ती स्वतः सुद्धा इतकी फन लव्हिंग आहे आणि स्वतः सुद्धा सतत काहीतरी मिमिक्री करत असते. त्यामुळे तिच्यासोबत राहताना या गोष्टीची सवय जास्त झाली. ती गाणं गाते, तिच्यामुळे मला सुद्धा गाणं गायची सवय लागली. मी सतत गुणगुणत असते. सो या गोष्टी लहानपणापासूनच होत्या माझ्याकडे. लहानपणी मला वाटायचं की मी मोठ्याल्यावर जुही चावला सारखी दिसली पाहिजे किंवा ती मला खूप आवडायची. सो ती टीव्हीवर दिसली की मी तिला रिलेट करायचे आणि तिच्यासारखा डान्स करायचा प्रयत्न करायचे, तिच्यासारखं दिसण्याचा प्रयत्न करायचे. असं गॅदरिंग आणि गावच्या कार्यक्रमांमध्ये माझी ही कला फुलत गेली. पण मला वाटतं खऱ्या अर्थाने मला पुश मिळाला तो कॉलेजमध्ये. त्याच्याबद्दल आपण पुढे बोलूया. पण बालपणाबद्दल जसं विचारलं की लहानाची मोठी मी कोकणात झाल्यामुळे सगळा डोंगराळ भाग किंवा शाळेला सुद्धा मी 4 किलोमीटर चालत जायचे लहानपणी. तिथे कलेच्या बाबतीत म्हणाल तर एक्सप्लोर करण्यासारखं विशेष काही नव्हतं, कारण कोकणात अजूनही एसट्या सुद्धा बऱ्याचशा कमी भागांमध्ये जातात. त्याच्यामुळे आम्ही नाटक वगैरे बघायला सुद्धा दापोलीपर्यंत बाहेर यावं लागायचं. मला आठवतं लहानपणात, अख्ख्या लहानपणात मी नाटक 1-2दा पाहिलं असेल आणि पडद्यावरचा चित्रपट पाहायचो. थिएटरमध्ये मी 9वीत असताना गेले होते. 9वी पर्यंत मी थिएटर पाहिलं सुद्धा नव्हतं की तो चित्रपट कसा दाखवला जातो. तो मी टीव्हीवरच पाहिजे की अच्छा असे मोठे मोठे पडदे असतात आणि तिथे लोक बघून बसतात. सो या बेसिक गोष्टी होत्या की या क्षेत्रात येण्यासाठीचं ऍटमॉस्फिअरच तिकडे नव्हतं, कारण कुठल्याही प्रकारची माहिती नव्हती. पण लहानपण पूर्ण गॅदरिंग आणि या सगळ्या गोष्टींमध्ये गेल्यामुळे
मला वाटतं या क्षेत्रात यायची आवड तिथूनच निर्माण झालेली असेल. तुम्ही लहानपणी काही ठरवलेलं की मला असं व्हायचंय किंवा काय नक्की करायचंय करिअर कशामध्ये, किंवा एक लहानपणी आपलं स्वप्न असतं की मी असं होईन, मी हे करीन, तसं काही ठरवलेलं तुम्ही? मी म्हंटल तसं की लहानपणापासूनच मी गॅदरिंग मध्ये भाग घ्यायचे, छोट्या छोट्या नाटुकल्या करायचे, गाणी म्हणायचे. त्यामुळे मला असं वाटायचं की मी एखाद्या सिनेमाची हिरोईन असली पाहिजे. आणि मी मगाशी म्हंटल तसं की मला जुही चावला व्हायचं होतं. त्यामुळे ती जे करायची, ती जशी जशी चित्रपटात दिसायची ते सगळं मी केलं पाहिजे असं मला वाटायचं. पण लहानपणाला एकतर दुकान घालायचं होतं स्वतःचं, म्हणजे मला दुकानदार व्हायचं होतं किंवा शिक्षक व्हायचं होतं. मला शिकवायला फार आवडायचं. मी फळ्यावर काहीतरी लिहत बसायची मुलं गोळा करून वगैरे. सो ह्या दोन गोष्टी, जर मी अभिनेत्री झाले नसते तर मी शिक्षक झाले असते किंवा स्वतःच काहीतरी सुरू केलं असतं. जे अजूनही मला वाटतं की मी कुठला तरी व्यवसाय सुरू करायला हवा, विशेषतः कापडाच्या व्यवसायामध्ये, कारण मला प्रचंड आवड आहे त्या गोष्टींची, साड्या किंवा या सगळ्या गोष्टी. सो अजूनही मध्ये मध्ये वाटतं मला की मी या गोष्टीत आलं पाहिजे. पण नो डाऊट पहिलं प्रेम माझं अभिनय होतं. त्यामुळे आय थिंक शिक्षक आणि दुकानदार या दोनपैकी काहीतरी झाले असते मी, जर मी अभिनेत्री झाले नसते. ओके. कोकण ते मुंबई आणि अँकर ते ऍक्ट्रेस हा प्रवास जाणून घ्यायला आवडेल आम्हाला. कोकण ते मुंबईचा पहिला प्रश्नाचं उत्तर देते आणि अँकर ते अभिनेत्रीचं नंतर देते. याला एक मोठं कारण आहे. कोकण ते मुंबईचा प्रवास अर्थातच खडतर होता, कारण ओळखीचं कोणीही नव्हतं मुंबईमध्ये आणि मुळात या क्षेत्रात येतात कसं हेच माहित नव्हतं. पण मी SY ला असताना एक एकांकिका केली होती वांझ नावाची, आणि ती आम्ही तिथे कोकण झोन मध्ये ती पहिली आली आणि त्याच्यानंतर आम्हाला ती मुंबई युनिव्हर्सिटीच्या युथ फेस्टिवल मध्ये परफॉर्म करायला मिळाली आणि तिथे मला ऍक्टिंगचं प्राइज मिळालं, जी माझ्यासाठी आणि माझ्या कॉलेजसाठी खूप मोठी गोष्ट होती की कोकणातल्या एखाद्या मुलीला मुंबई लेवलला एखादं ऍक्टिंगचं प्राइज मिळलं, जिथे रुईया रुपारेल सारखी मोठमोठी कॉलेजेस आमच्या कॉम्पिटिशनला होती. तो परत गेल्यानंतर माझे जे प्रिन्सिपल आहेत निंबाळकर सर, त्यांनी मला खूप सपोर्ट केला की तू या क्षेत्रात येऊ शकतेस, तू या क्षेत्राचा विचार कर, कारण मुंबई सारख्या ठिकाणी तुला ऍक्टिंगचं प्राइज मिळालंय तर यामध्ये नक्कीच काहीतरी चांगलं घडू शकतं. पण त्यांनी हाही सल्ला दिला की फक्त या क्षेत्रावर अवलंबून राहू नयेस, म्हणून तू ग्रॅज्युएशन झाल्यानंतर जर्नलिझमचा कोर्स कर, जेणेकरून तुला काही काळ का होईना नोकरी किंवा बाकीच्या गोष्टी करून तुला मुंबईत सर्व्हाइव्ह होता येईल. तो BCom केल्यानंतर माझ्या पुढे प्रश्न होता की मुंबईत कसं यायचं. तर मला आठवतंय माझ्या मावस भावाच्या बायकोची आई, म्हणजे मी त्यांना बाई म्हणते, त्या नालासोपाराला राहायच्या. त्यांना मी रिक्वेस्ट केली आणि मी त्यांच्याकडे राहायला आले नालासोपाराला. त्याच्यानंतर पुन्हा प्रश्न होता की आता ऑडिशन्स कसे करायचे, कुठे जायचं, कुणाला विचारायचं, काहीच कळत नव्हतं. सो जयंत घाटे म्हणून सिनियर ऍक्टर आहेत आपले, तर ते माझ्या एका मैत्रिणीच्या ओळखीचे होते. तर त्यांना मी रिक्वेस्ट केली तिच्या थ्रू की मला एखाद्या ऑडिशनला तुम्ही पाठवाल का. आणि तेव्हा कुंकू नावाची एक सिरियल चालू होती मृण्मयी देशपांडेची. तर त्या सेटवर मला आठवतंय की मंगेश कंठाळे दिग्दर्शक होते आणि त्यांच्यासमोर मी पहिलं ऑडिशन केलं होतं माझं. मला ऑडिशनही आठवतंय की तेव्हा कॅमेरा सेन्स अजिबात नसल्यामुळे कॅमेरा स्टँडिंग होता आणि मी बसून वगैरे परफॉर्मन्स दिला होता, ज्यावर सगळं युनिट हसत होतं त्यावेळी, कारण त्यांच्यासाठी ती गंमत होती की माहित नसलेल्या मुलीने असं परफॉर्म करणं. पण सगळ्यांनी सपोर्ट पण केला होता. सो त्यावेळेला मंगेश सरांनी जयंत सरांना सांगितलं की ह्या मुलीला पाठवू नकोस, ही काही ना काहीतरी या क्षेत्रात करेल, हिचं ऍक्टिंग स्किल चांगलं आहे, सो तू हिला सपोर्ट कर. सो तो पहिला अनुभव होता माझा. आणि अर्थात त्यानंतर खूप स्ट्रगल करावं लागलं. नालासोपारा टू गोरेगाव येणं आणि जागा शोधणं, मुली शोधणं, त्यांच्यासोबत राहणं, या सगळ्या गोष्टी करताना आता मी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुरू करते, ते म्हणजे जर्नलिझम टू अभिनेत्री. तर असं नव्हतं, मी या क्षेत्रासाठीच मुंबईत आले होते. मी आल्या आल्या या क्षेत्रात काम करायला सुरुवात सुद्धा केली होती. माझा पहिला रोल मला आठवतोय तो पत्रकाराचाच होता. एका सह्याद्रीच्या सिरियल मध्ये मी एका छोट्या पत्रकाराचा रोल केला होता. त्याच्यानंतर सह्याद्रीचीच दुसरी सिरियल मी सेकंड लीड केली होती. त्यानंतर असंख्य म्हणजे सावध रे, भैरोबा, किंवा मी भीमराव मुळेंचे एक नाटक लीड केलं ज्यात संग्राम साळवी होता, रिंग रिंग रंगा. ही सगळी 2012 मध्ये माझी कामं चालू होती. बेसिकली या सगळ्या प्रोजेक्ट मधून मला पैसे तेवढे मिळत नव्हते ज्यातून मी मुंबईत सर्व्हाइव्ह होऊ शकेन किंवा राहू शकेन, कारण घरून सुद्धा फायनान्शियल सपोर्ट काही नव्हता. माझ्या घरची परिस्थिती तशी नव्हती की ते मला सपोर्ट करतील. योगायोगाने बहिणीचं लग्न झाल्यामुळे ती चांगल्या कंडिशन मध्ये होती आणि ती जेवढा शक्य असेल तेवढा सपोर्ट करायची, पण फक्त तिच्या जीवावर मुंबईत राहणं हे मला पटत नव्हतं. त्यामुळे कुठेतरी स्वतःसाठी उभं राहणं गरजेचं होतं. सो मी असा विचार केला की काही काळ हे माझं जे प्रेम आहे ऍक्टिंगचं ते थोडं बाजूला ठेवूया आणि बघूया काय सर्व्हाइव्ह होण्यासाठी, पैसे कमावण्यासाठी करता येईल.
सो आल्याला जी गोष्ट मी केली होती ती म्हणजे माझ्या प्रिन्सिपल सरांनी सांगितल्यानुसार मी जर्नलिझमला ऍडमिशन घेतलं होतं केसी कॉलेजला मुंबईला. सो तो कोर्स कम्प्लीट झाल्या मला नोकरीच्या ऑफर्स आल्या आणि मी त्या स्वीकारल्या. सो सिरियल चालू असताच मी जर्नलिझम मध्ये आले आणि मग तिथे मात्र असं झालं की एका नोकरीनंतर दुसरी नोकरी, दुसरी नंतर तिसरी नोकरी ही समोरून चालत आल्यामुळे पैशांच्या बाबतीत एक कम्फर्ट झोन तयार झाला की यात पैसे बरे मिळतायत, काम चांगलं करायला मिळतंय आणि आय गेस त्या कम्फर्ट झोन मुळे ती फेज वाढली आणि मी परत येण्याचा माझा कालावधी लांबला आणि त्यानंतर मी बऱ्याच पब्लिकेशन्स काम केलं. प्रिंट असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, या सगळ्यामध्ये मी काम केलं आणि त्यानंतर लग्न हा एक टर्निंग पॉइंट ठरला की जिथे जर्नलिझम मधून मी पुन्हा अभिनयाकडे वळू शकले माझ्या लग्नामुळे. कारण इथले जे घरचे सगळे सपोर्ट, घरातल्या सगळ्यांनी जो सपोर्ट केला त्यानंतर आय गेस मला फायनान्शियल प्रॉब्लेमशी लढावं लागलं नाही आणि त्या गोष्टीमुळे मी पुन्हा अभिनयाकडे वळले. सो बऱ्याच जणांना असं वाटतं की ही आधी जर्नलिस्ट होती आणि नंतर ही अभिनेत्री झाली आहे, तर असं नाहीये. मी आलेच होते अभिनेत्री व्हायला किंवा अभिनय करण्यासाठी आणि मी ते करत होते, पण काही अडथळ्यांमुळे मी सर्व्हाइव्ह व्हायचं म्हणून नोकरी हा पर्याय स्वीकारला होता जो पत्रकारितेतला होता. नो डाऊट त्या क्षेत्राने मला खूप काही शिकवलं, खूप चांगली माणसं दिली, खूप चांगले मित्र दिले, खूप अनुभव दिला आणि खूप धीटपणा दिला जो मला आत्ताही उपयोगी पडतोय किंवा बऱ्याच गोष्टी शिकवल्या. पण मी पहिल्यांदा अभिनेत्रीच होते आणि मी आताही अभिनेत्री असणार आहे आणि मी पुढे जाऊनही फक्त अभिनेत्रीच असू शकते कारण मला फक्त तेवढंच उत्तम येतं असं मला वाटतं. सिनेमाबद्दल आपण नंतर बोलू. आधी तुमच्या जरा नाटकातले किस्से ऐकायला आवडतील. रंगमंचावरचे असे तुमचे आठवणीत राहिलेले. हा, पहिलं तर एकांकिकेपासूनच सुरुवात करू की थिएटर हे माझं पहिलं प्रेम आहे. म्हणजे लॉकडाऊनच्या आधी योगायोगाने मी नाटक करत होते. आमची 1 महिना रिहर्सल झाली होती आणि 4 एप्रिलला नवीन नाटक ओपन होणार होतं, पण लॉकडाऊनमुळे त्या सगळ्या गोष्टी अचानक बंद पडल्या. तर अशा वेळेला मी आलेल्या सिरियल्स सुद्धा नाकारल्या कारण नाटकासमोर मला काहीच महत्वाचं वाटत नाही. दुसरी माध्यमं सुद्धा चांगलीच आहेत, पण माझं पहिलं प्रेम नाटक आहे. त्यामुळे नाटक जर समोर असेल तर मी बाकीच्या माध्यमांकडे थोडासा कानाडोळा कधीतरी करू शकते. तर असं झालं होतं की जानेवारीमध्ये आम्ही एक नवीन नाटक करत होतो, पण ते नाही झालं. आणि सुरुवात सांगायची तर अर्थात एकांकिकांपासून की कॉलेजचे दिवस असतात आणि मग तिथे आपल्याला काही फायनान्शियल बॅकअप नसतं आणि कोणीतरी चादर आण, कोणीतरी टेबल आण, कोणीतरी घरून काहीतरी एखादं भांडं घेऊन या, अशी जुळवाजुळव करून ती एकांकिका उभी राहते आणि त्यातून जेव्हा आपल्याला प्राइज मिळतं किंवा आपली एकांकिका नंबरामध्ये येते तेव्हा त्या जो अनुभव आहे तो माझ्या लक्षात आहे खूप चांगला. त्यानंतर मी जसं म्हटलं की 2012 मध्ये भीमराव मुळे यांचं मी रिंग रिंग रंगा नावाचं नाटक केलं, जे माझं पहिलं कमर्शियल नाटक होतं स्टेजवरचं. पहिलाच प्रयोग मला आठवतो शिवाजी मंदिरला होता माझा आणि शिवाजी मंदिर बद्दलचे खूप किस्से मी ऐकलेले होते की तिथे नाटक करणं कसं असतं, लोकांचा रिस्पॉन्स कसा असतो. तो पोटात गोळा आला होता आणि मला वाटतं ते सगळे प्रयोग मी एन्जॉय केले. तिथे संग्राम साळवी होता को ऍक्टर, शेखर फडके को ऍक्टर होते, मोसमी तोंडवळकर होत्या, प्रदीप पटवर्धन सिनियर ते होते. सो त्या सगळ्यांकडनं शिकायला खूप मिळालं. नाटकाचे जे दौरे असतात ते एन्जॉय करायला मिळाले आणि अर्थात खूप चांगलं माझं जे आता मुंबईचं फ्रेंड सर्कल आहे किंवा ज्यांच्यावर मी अवलंबून आहे मुंबईत, ते सगळे या नाटकाचा ग्रुप आहे. सो त्या पहिल्या नाटकाने मला माझी जीवाभावाची मंडळी दिली, जीवाभावाचे मित्र दिले जे अजूनपर्यंत आहे. त्यांचे सगळे इंडस्ट्रीत उत्तम हुद्द्यावर कामं करतात, उत्तम कामं करतात. सो तो नाटकाचा पहिला एक्सपिरियन्स होता. त्याच्यानंतर मी अजून एक कमर्शियल नाटक केलं पण त्याचे फारसे प्रयोग होऊ शकले नाहीत. पण अर्थात नाटकाचे किस्से म्हणजे हेच की नाटकाबद्दल जे लोक म्हणतात की तिथे मानधन कमी असतं किंवा ते आता चालत नाही, तर असं काही नाहीये. ज्यांना नाटकाची आवड आहे ते येतात, ते बघतात आणि ते आपलं काम अप्रिशिएट करतात. आणि मला असं वाटतं की नाटक इतकं लाईव्ह आणि जिवंत काहीच नाहीये, कारण तिथे तुम्ही रोज वेगळा प्रयोग करू शकता, रोज स्वतःला एक्सप्लोर करू शकता. सो नाटक हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे आणि तिथे खूप असे अनुभव आहेत जे मला समृद्ध करून गेलेत. एखादा आठवणीत राहिलेला किस्सा एकांकिकेबद्दलचा? हा, आठवणीत राहिलेला किस्सा माझा नवरा मला तिथेच मिळालाय ऍक्च्युली नाटकामुळेच. वाशीला प्रयोग होता आणि वाशीचा प्रयोग 12 वाजता आटपला.
रिंग रिंग रंगाचाच. आणि माझा नवरा जो आहे किरण तो त्या सगळ्यांचा मित्र होता. म्हणजे नाटकाचा जो आमचा आता ग्रुप आहे त्या सगळ्यांचा तो मित्र होता, पण तो या क्षेत्रातला नाहीये, तो फायनान्स मधला आहे. आणि वाशीला 12 वाजता प्रयोग संपल्यानंतर सगळे आपापल्या घरी निघून गेले आणि मी आपल्या आरामात मेकअप बिकअप काढते. मला वाटलं हा असेल, कारण येताना नाटकाच्या गाडीतून आल्यामुळे मला काही अंदाजच नव्हता. सॉरी, नाटकाच्या नाही, कुणाच्या तरी गाडीतून आले होते मी तेव्हा. आणि सगळे निघून गेल्यावर मी बाहेर पडले आणि चालत स्टेशनला आले. स्टेशनला आल्यानंतर मला कळलं की एवढं मोठं स्टेशन पहिल्यांदा पाहिलं होतं मी, कारण पश्चिम रेल्वेची जी स्टेशन होती ती छोटी छोटी होती आणि कोणीच नाही. त्या ट्रेनने जायचं, काय करायचं, मला खूप भीती वाटली. आणि माझा जो नेहमीचा मित्र होता दिनेश घोगले, जो आता डिरेक्टर आहे इंडस्ट्रीमध्ये, तर तो नेमका त्या दिवशी आला नव्हता. मग मी दिनेशला फोन केला, म्हटलं अरे सगळे निघून गेलेत आणि मला घरी जायचंय आणि मला काही सुचत नाहीये की कोणती ट्रेन पकडायची, काय करायचं, आणि खूप भीती वाटतेय मला. तो दिनेश म्हणाला की एक 5 मिनिटं थांब, एक माणसाला तिथे पाठवतो आणि तुला योग्य ठिकाणी पोहोचले. आणि असं करून मग मला आठवतंय की किरण आला आणि किरणने एकदम अशी फिल्मी एंट्री घेतली होती. ऍक्च्युली त्याला मी आधी 1-2दा पाहिलं होतं, पण माझ्या एवढं लक्षात नव्हतं. त्याने अशी कॅडबरी काढून माझ्या हातात दिली, हेल्मेट काढलं, कॅडबरी माझ्या हातात, गाडीवर बसले. आणि योगायोगाने त्या दिवशी वाशीचा जो पूल आहे, म्हणजे एक सगळं फिल्मी होतं. वाशीचा जो पूल आहे तिथे काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे तो अख्खा रिकामा होता, म्हणजे 4 व्हीलर जाऊ शकत नव्हता. आणि आम्ही दोघं जण म्हणजे अख्ख्या मुंबईत आम्ही दोघंच एकटे त्या रस्त्यावर धावतोय. अशी 7-8 टू व्हीलर सोडून आम्ही दादरला पोहोचलो. आणि मला आठवतं काहीतरी 1:15ची विरार ट्रेन पकडून मी दहिसरला पोहोचले होते. तो तिथे किरण पहिल्यांदा ओळखीचा झाला माझ्या, की या मुलाने मला मदत केलेली आहे आणि त्याच्याबद्दलचा रिस्पेक्ट, त्याच्याबद्दलची ती विश्वासाची भावना तिथे निर्माण झाली होती. आणि त्यानंतर पुढे मग जर्नी आमची फार वेगळ्या दिशेने गेली. पण किरण भेटण्याचा तो किस्सा आहे जो नाटकामुळे मला मिळाला, की मला उशीर झाला ट्रेनला आणि योगायोगाने किरण मला सोडायला आला. एवढा मोठा किस्सा आणि एवढा आठवणीतला किस्सा आहे माझा तो. अभिनेत्री तुमचं ते म्हणजे सगळं फिल्मी झालं, फिल्मी माणसासोबत सगळं फिल्मी असं घडत गेलं ते. अगदी अगदी. आता येऊया सिनेमाकडे. पुष्पक विमानाची संधी कशी मिळाली आणि त्याचा एक अनुभव, आठवण एक. मी जसं सांगितलं की लग्नानंतर मी म्हणजे मला सपोर्ट मिळाला आणि सगळ्यांनी सांगितलं की आता तू ज्या गोष्टीसाठी आली होतीस ते पुन्हा सुरू कर. आणि मला वाटतं 3-4 वर्ष मध्ये गेल्यामुळे सगळे कॉन्टॅक्ट उठले होते. कुणाला अप्रोच करायचा, कसं काम मिळवायचं काही कळत नव्हतं. मग मी एपिसोड 1 पासून पुन्हा सुरुवात केली. शौर्य, लक्ष, अस्मिता या ज्या आपल्या सिरियल्स आहेत मराठीतल्या, तिथे मी पुन्हा ट्राय करायला सुरुवात केली आणि हळूहळू कामं मिळत होती. अशा वेळेला एका ग्रुपवर पुष्पक विमानचं ऑडिशन आलं होतं. पण ना माझी जरा एक खोड आहे, मी जरा कंटाळाही करायचं तेव्हा ऑडिशन द्यायचा, किंवा मला असं वाटायचं अरे काय ठीक आहे. तर मी ते बघितलं होतं, पण समहाऊ मी ते तिथे अप्लाय नाही केलं. योगायोगाने दुसऱ्या दिवशी अश्विनी कोचरेकर जिने पुष्पकचे कॉस्ट्युम्स केले होते, तर तिचा मला फोन आला, आत्ताच आत्ता साडी नेसून इथे ऑडिशनला ये. म्हटलं काय आहे? म्हणे आहे काहीतरी प्रोजेक्ट, तुझा फोटो आवडला तर तू ये. तोपर्यंतही मला माहिती नव्हतं की या सिनेमात सुबोध भावे असणार आहेत, या सिनेमात मोहन जोशी असणार आहेत, वैभव चिंचाळकर यांचा हा सिनेमा असणार आहे. मला काही आयडिया नव्हती. मी साडी नेसली आणि मी गेले त्यांच्या गोरेगावच्या ऑफिसमध्ये आणि त्यांनी मला एक स्क्रिप्ट दिली आणि म्हणाले की ही स्क्रिप्ट कर. आणि ती तात्या, म्हणजे जे तात्या कॅरेक्टर आहे फिल्ममधलं, त्याच्याबद्दल काही बाही बोलणार की तात्या मला खूप चांगले वाटत होते, पण ते कसे वाईट आहेत, किंवा सून म्हणून, सासरा म्हणून ते मला कसा जाच करतात, अशा आशयाची एक स्क्रिप्ट होती. आणि मला आठवते ती स्क्रिप्ट वैभवदादाने वेगवेगळ्या पद्धतीने करून घेतली. म्हणजे आशय सेम, वाक्य सारखीच, पण तो सिच्युएशन बदलायचा. म्हणजे आता तात्या इथे बाथरूम मध्ये आहेत आणि ते बाहेर यायच्या आधी तू ही वाक्य बोल. आता तात्या शिडीवरनं वर येतात, ते वर यायच्या आधी तू ही वाक्य म्हण. आता तात्यांना ऐकू गेली पाहिजेत अशी तू ही वाक्य म्हण. आता तात्यांसमोर विलासची भांडतीयेस अशी तू ही वाक्य म्हण. तर अशा सिच्युएशन बदलून बदलून त्याने ती स्क्रिप्ट माझ्याकडून करून घेतली होती. आणि त्यावेळेला खूप चांगल्या चांगल्या अजून अभिनेत्री किंवा अजून ऍक्टर्स सुद्धा तिथे ऑडिशन होते. त्यामुळे मी अगदी अशी होते की हा झालं तर झालं. आणि त्यावेळेला मी आठवतंय मला, अस्तं सासर सुरेखाबाई नावाची सिरियल करत होते आणि त्याचे जे मेकअप दादा होते, सुनील दादा आमचे, तेच आमच्या या त्या दिवशीच्या ऑडिशनला मेकअप साठी होते, लुक टेस्ट साठी होते. दुसऱ्या दिवशी सिरियलला गेल्यावर मी त्यांना विचारलं की काय सुनील दादा काय वाटतं तुम्हाला, कुणाचं झालं असेल? ते म्हणाले तुमचं झालं की, झालं तुमचं होणार. म्हटलं नाही हो, चेष्टा नका करू. म्हणे ऑडिशन चांगलं झालंय तुमचं. तरीही माझा विश्वास बसला नाही. पुन्हा मला वाटतं 8-10 दिवसांनी पुन्हा वैभवदादाने मला बोलावलं आणि मला सांगितलं की हे बघ, तू गाल जर कमी केलेस ना तर तू पुष्पक विमान मधली स्मिता आहेस, हे लक्षात ठेव. मला 2 मिनिटं कळलंच नाही. म्हणजे त्याने म्हणजे गाल खूप वाढलेत तुझे, ते कमी कर, पुष्पक विमान मधली स्मिता
करतेस, कळतंय का तुला? माझा विश्वासच नव्हता की मी सुबोध भावेंच्या ऑपोजिट काम करणार आहे, मी मोहन काकांसोबत काम करणार आहे, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. मी घरी फोन केला, म्हटलं जे कोणी जिथे जिथे असाल तिथे आधी पहिल्यांदा घरात या, मला तुम्हाला भेटायचंय. सो मी, माझा नवरा आणि माझा दीर पटकन घरी भेटलो आणि मी ती गोष्ट त्यांना सांगितली आणि आम्ही सेलिब्रेट केला. तो पुष्पकचं असं हे खूप छान आठवण आहे माझ्यासोबत. तुम्ही काम करण्याची संधीची वाट पाहत बसाल, इतकी सुंदर आणि कमर्शियल काम करणारी माणसं आहेत ती. आणि नो डाऊट सुबोध दादाची सगळी टीम फॅब्युलस आहे. त्यांच्यासोबत काम करणं म्हणजे उत्तम अनुभव असतो आणि तो माझ्या करिअरच्या सुरुवातीलाच मला मिळाला. याच्यातच सगळं आलं आणि मला वाटतं पुष्पक नंतर मला खूपच म्हणजे माझं टेक ऑफ खूप चांगल्या पद्धतीने झालंय करिअरच्या बाबतीत. मोहन सर जसे तुम्हाला फणस म्हणायचे स्मिताला त्या कॅरेक्टर मधल्या, ते तसंच कॅरेक्टर आहे तुमचं फणस. ते कॅरेक्टर आणि ती स्मिता त्या कॅरेक्टर मधले आणि तुम्ही कसं म्हणजे फणसासारखं की थोडं डिफरंट असतं? खरं तर कोकणातली सगळीच माणसं फणसासारखी आहेत. ती बाहेरून काटेच दाखवणार तुम्हाला, त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये तुम्हाला असं जाणवेल की ही किती फटकळ आहेत किंवा कशी यांना पर्वा नाहीये, पण आतून खरंच फणसाच्या गऱ्यांसारखी असतात. ती तुम्हाला कधीच म्हणजे आम्ही म्हणतो ना की कोकणात कधीच कोणी उपाशी झोपणार नाही. कारण लोक इतका जीव लावतात, लोक इतकं तोंडातनं घास काढून देतात, मिनिमम गोष्टींमध्ये राहण्याची त्यांना सवय आहे. ह्या सगळ्या क्वालिटीज कोकणातल्या आहेत आणि ऑब्व्हियसली त्या माझ्यातही होत्या. त्यामुळे मला वाटतं ऑडिशन मध्येच ती गोष्ट दिसली थोडीफार की ही कोकणातली स्मिताच आहे. आणि मला खरं तर जेव्हा मी सिनेमाची सुरुवात केली होती, दादाला विचारलं की मी काय करू, कसं करू, तो काही नाही, तू करत राहा, मला कुठं चुकीचं वाटलं तर मी तुला सांगेन. सो जे काही मी केलंय तितकं नॅचरली केलंय, म्हणजे जशी मी आहे किंवा जशी कोकणातल्या इतर मुली असतात ज्या तुम्हाला मुंबईतल्या चाळींमध्ये बघायला मिळतील, ज्या मुंबईतल्या घरांमध्ये बघायला मिळतील, कोकणातनं लग्न करून आलेल्या, तिथे सेटल झालेल्या, पण कोकणाच्या मातीशी जशीच्या तशी नाळ त्यांची जोडलेली असते. ते राहणं, वागणं, बोलणं हे सगळं तिकडचंच असतं आणि ते कधीच त्या बदलत नाहीत. कारण गावाबद्दलची ओढ ही प्रचंड आहे आमच्याकडे. त्यामुळे मला असं काही विशेष काम करावं लागलं नाही. हा, मी तशी नाहीये, कारण मे बी आहे, कारण आहे मी थोडीशी अशी फटकळ किंवा पटकन रिॲक्ट होणारी वगैरे आणि तेवढीच काळजी करणारी. पण स्मिता हे कॅरेक्टर तुम्हाला मुंबईत असंख्य कोकणातल्या मुलींमध्ये बघायला मिळेल. सो बऱ्याच जणांनी ते रिलेट केलं. एवढंच नाही, फक्त कोकणातल्या मुली नाही तर ऑल ओव्हर महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांकडून किंवा सगळ्या सुनांकडून मला हा रिप्लाय आला की किती आम्ही रिलेट केलं, की आम्ही ज्या लोकांना आपण बडबडतो त्याच लोकांना प्रेमाने चहाचा कप आपण कधी देतो हे आपल्याला कळत सुद्धा नाही. इतक्या लेवलचं ते रिलेशन होतं माझं आणि तात्यांचं. म्हणजे सासू नाही तर तो सासरा सासूरवास करत होता मला, ती जी नोकझोक असते त्या पद्धतीची. तर इतकं ते गोड रिलेशन होतं. तो शेवटच्या क्षणाला आमच्याही डोळ्यात पाणी होतं की नाही, ते प्रेम असतंच कितीही झालं तरी, कितीही कोणी बोललं तरी. आणि ते असतं ते मी माझ्या आजोबांच्या आणि आईच्या मध्ये सुद्धा पाहिलेलं आहे की कितीही कंटाळा आला, कितीही ते आवडत नसलं त्यावेळेचं, तरी सुद्धा जेवण खाण त्यांचं करणं ह्या बाबतीत कधीही कुठल्याही प्रकारची कुचराई तिने केली नाही. तर तसंच ते रिलेशन होतं की ज्या पटत नाही गोष्टी त्यांच्याबद्दल रिॲक्ट होणं, पण नाही पटल्या तरी सुद्धा त्या माणसाची काळजी घेणं, त्यांना व्यवस्थित ठेवणं. मला वाटतं हेच रिलेशन्स असतात सगळ्यांची. असतात. तुम्ही असं म्हणालात की पुष्पक विमानाची जेव्हा संधी आलेली तेव्हा ते तुम्ही थोडंसं इग्नोर केलं. मग या क्षेत्रात असं होतं कधी कधी की आपण पटकन एखादं इग्नोर करून जातो आणि तीच एक संधी असते. त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे तुम्ही असंख्य वेळा होतं की आपली चालू असतात कामं आणि आपल्याला वाटतं आता ऑलरेडी काम चालू आहे, आता कुठे द्यायला जातोस, आणि मग नंतर कळलं यार केवढा मोठा प्रोजेक्ट होता हा, आपण ट्राय करायला हवं होतं. अलीकडे मी ही गोष्ट सोडली, ही खोड माझी मोडलेली. अलीकडे मी सगळीकडे माझे ऑडिशन्स पाठवते, सगळीकडे प्रोफाईल्स पाठवते, कारण फक्त काम मिळणं हा मोटिव्ह नसतो, त्यामागे कॉन्टॅक्ट बनवणं हा मोटिव्ह असतो. आपलं प्रोफाईल त्या माणसापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. कारण कमी तिथे आम्ही हे असंख्य वेळा या क्षेत्रात घडतं. मला 2-3 प्रोजेक्ट ठरलेली अभिनेत्री आली नाही, आयत्या वेळेला काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून सुद्धा मिळालेले आहेत. एकतर फार सुंदर प्रोजेक्ट आता केला मी, ब्लँकेट नावाचा, ज्याच्यात मी सेकंड लीड करणार होते आणि काही प्रॉब्लेम मुळे आता मी तो लीड केला आणि त्याच्याविषयी खूप चांगल्या प्रतिक्रिया मला समोरून किंवा ज्या ज्या लोकांनी तो सिनेमा पाहिला त्यांच्याकडून आल्या. सो ह्या संध्या अशाच मिळतात जेव्हा आपण त्या कामांसाठी, त्या
संधीसाठी ओपन असतो. त्यामुळे माझ्या मते आलेली प्रत्येक संधी किमान ट्राय करावी. तुमचं तिथे काम होईल न होईल, पण कॉन्टॅक्ट बनतात, लोक लक्षात ठेवतात, तुमचं प्रोफाईल तिथपर्यंत जाणं, तुमचं काम लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. सो ही खोड मला पूर्वी होती की मी ऑडिशन्स करायचे नाही किंवा थोडासा कंटाळा करायचे, पण आता मी ती पूर्णपणे सोडली. याचं एक उत्तम उदाहरण मी सांगेन की एकदा असे टाइमपास मी एका ऑडिशनला गेले होते. काहीच काम नव्हतं, आज ऑडिशन करायचं असं करून मी गेले होते. आणि योगायोगाने मी सेक्रेट गेम्स 2 सिरीज झाली होती, ते शॉर्टलिस्टेड झाले होते. तसा मला कॉल आला होता आणि मला सरप्राईज झालं की आपण अचानक गेलेल्या सिरीजसाठी किंवा अचानक गेलेल्या ऑडिशन, असं एवढा मोठा ब्रँड निघावा आणि तिथून आपल्याला कॉल यावा. ठीक आहे, ते काम झालं नाही, पण त्यांच्याकडे माझं प्रोफाईल पोहोचलं. मग त्याच्यानंतर ते दरवेळेला शॉर्टलिस्टेड माझं ऑडिशन घेतात किंवा मला बोलावतात किंवा मला विचारतात. कामं मिळतात न मिळतात हा दुय्यम भाग आहे, पण ऍटलिस्ट आपलं काम तिथपर्यंत पोहोचतं आणि ते लोक लक्षात ठेवतात, ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. सो जर कोणी असं करत असेल की ऑडिशन द्यायचा कंटाळा करतायत किंवा मेल पाठवत नाहीयेत, तसं करू नका. कारण असंख्य संधी तुमच्या समोरच्या निघून जातील कदाचित आणि तुम्ही त्या ठिकाणी नसाल. तेच ह्या क्षेत्रात असं नाही, कुठलीही संधी आपल्याला कधीही मिळू शकते, त्याचा फायदा घेता आला पाहिजे. आता प्रश्न, तुमच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट. माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट अर्थात पुष्पक विमान. या घडीला जर मी करिअरचा विचार करत होते आणि मला कुठेतरी एस्टॅब्लिश व्हायचं होतं, कोणीतरी मला ओळखावं, माझं काम पाहावं असं मला वाटत होतं आणि ती संधी मिळणं गरजेचं होतं आणि ती संधी मला पुष्पकने दिली. पुष्पकने खूप कौतुक दिलं, खूप जवळची माणसं दिली, खूप या क्षेत्रातली काम करणारी उत्तम टीम दिली. झी सारख्या ब्रँड सोबत असोसिएशन झालं किंवा सुबोध दादा किंवा मोहन काका यांच्यासोबत असोसिएशन झालं. त्याशिवाय पूर्ण टीम पुष्पकची, मंजिरीताई, वैभव दादा, या सगळ्यांसोबत काम करण्याची संधी ही माझ्यासाठी टर्निंग पॉइंट होता. कारण ही माणसं जीवाला जीव देतात, ही तुम्हाला लक्षात ठेवतात, योग्य कामाचं तुमचं मूल्यमापन करतात, ते जिथे जिथे शक्य आहे तिथे तुम्हाला सपोर्ट करतात आणि हा या क्षेत्रात खूप गरजेचा आहे. सो पहिलाच प्रोजेक्ट चांगला मिळणं आणि तिथे आपल्या कामाची दखल घेतली जाणं हाच टर्निंग पॉइंट होता. कारण त्याच्यानंतर योगायोगाने मला कामं शोधावी नाही लागली, कामं समोरून माझ्यापर्यंत आली. आणि माझं, मी नेहमी म्हणते की माझं काही लीडच करायचंय, मला हिरोईनच दिसायचं असा हट्ट कधीच नव्हता आणि नसेल. मला उत्तम कामं करायचे, मला उत्तम कॅरेक्टर रोल्स जरी असतील तरी करायचे, वेगवेगळ्या प्रकारची कामं करायचे आणि त्यासाठी पुष्पक हा माझ्यासाठी नक्कीच टर्निंग पॉइंट होता आयुष्यातला, की जे मला करायचंय तिथपर्यंत पोहोचण्यासाठीची पहिली शिडी होती. आयुष्यातलं इन्स्पिरेशन तुमच्या? माझी आई. कारण खूप प्रचंड प्रतिकूल परिस्थितीत ती बाई जसं उभं राहिली, तिने तिच्या 2 मुलींना ज्या पद्धतीने शिक्षणासाठी कुठे कुठे ठेवलं, कशा कशा पद्धतीने त्याने ऍडजस्टमेंट केल्या आणि या सगळ्यातूनही एक पॉझिटिव्ह अप्रोच घेऊन तिने मुलींना स्वातंत्र्य दिलं. कुठल्याही प्रकारची बंधनं आमच्यावर कधीच नव्हती. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत 2 मुलींना लहानाचं मोठं करत, त्यांची शिक्षण पूर्ण करत, त्यांना आयुष्यात त्यांना जे करायचं त्याबद्दलचं स्वातंत्र्य देत, कितीही तिला टेन्शन आलं आमच्याबद्दल की मी मुंबईत आहे, मी काय करते, कसं तरी ते मला न दाखवता मला सपोर्ट. मी जर रात्री म्हटलं की आई उद्या लंडनला जायचं आणि असं, तरी तिने कधी असं विचारलं नाही की काय जायचंय, काय करायचं. तिचा इतका विश्वास. तो पहिली गोष्ट तर विश्वास ठेवणं, जे आम्ही दोन्ही मुली करतो. तर त्यामुळे इन्स्पिरेशन माझी आईच आहे. कारण तिने प्रचंड सपोर्ट केलेला आहे आयुष्यात आणि तिने जे भोगलंय त्या उपर तिने जे उभं केलंय ती गोष्ट करणं सोपं नाहीये. आणि त्यानंतर माझ्या सासरची मंडळी. कारण आपण म्हणतो की मुली सारखं वागवणं, पण सारखं असं काहीच नाही आमच्याकडे. मी मुलगीच आहे आणि त्यामुळे मला कुठल्याही प्रकारची ना सारखंवाली वागणूकच नाहीये. त्यामुळे मी जशी लग्नापूर्वी होते मी तशीच लग्नानंतर आहे आणि याचा फायदा मला पर्सनल आयुष्यात होतोय प्लस माझ्या करिअरमध्ये होतोय. त्यामुळे खऱ्या अर्थाने माझी घरची मंडळी, माझी फॅमिली माझं इन्स्पिरेशन आहे. कारण ते कुठल्याही क्षणी माझ्यासाठी उभेच असतात आणि मला कधीच फील होत नाही की मी म्हणजे मला आठवत नाही की मला कधी आता कुठल्याही गोष्टीसाठी विचार करावा लागतो किंवा मी कधी सॅड होते. मी एनी टाइम मी हॅपीच असते, मी आनंदीच असते आणि हा माझा बदललेला स्वभाव या माझ्या माणसांमुळेच आहे, नो डाऊट. तुम्ही जसं बोललात की आता बक्षीस वरून, तसं तुमच्या आयुष्यातलं पहिलं बक्षीस कोणतं?
आय थिंक मी पहिलीत होते आणि वक्तृत्व स्पर्धेत मी पहिली आले होते. मी नेहमी वक्तृत्व स्पर्धेत पहिली यायचे, निबंध स्पर्धेत पहिली यायचे. अक्षर चांगलं होतं, बोलण्याची लकब चांगली होती. त्यामुळे अशीच शाळेतलीच बक्षीस आठवतात मला. आणि या क्षेत्रातलं बक्षीस म्हणायचं म्हणजे गॅदरिंगला मिळायची आणि अर्थात डान्स बिन्सला या सगळ्याला. तर शाळेमध्ये रेग्युलर काही ना काहीतरी बक्षीस असायचंच माझ्याकडे. या क्षेत्रातलं बक्षीस मला आठवतंय, माझ्या ताईला पहिली मुलगी झाली होती स्वरा, आणि स्वराचा पहिला वाढदिवस होता माझ्या भाचीचा. आणि ताईच्या नणंदबाई आहेत, तर त्यांनी मला सांगितलं काहीतरी करून दाखव ना, मग तू केलंस ना तर आम्ही तुला बक्षीस देऊ. आणि त्यावेळेला ना साधे ड्रेसेस असायचे. मला फार कौतुक असायचं मुंबईतल्या मुली किंवा मुंबईतल्या बायका जसे ड्रेस घालतात छान छान. तर मग मी म्हटलं ठीक आहे, आणि मी त्यांना एक छोटासा वांज मधलाच एक पॅच करून दाखवला होता. आय गेस मी सेकंड इयरलाच होते त्यावर्षी, एकांकिका झाली होती. आणि मी ते त्यांना करून दाखवलं आणि त्यांना ते आवडलं. आणि त्या मुंबईत निघून आल्यानंतर त्यांनी मला एक सुंदर ड्रेस कुरिअर केला होता. आणि माझ्यासाठी ती पावती होती की घरातल्याच माणसांनी इतक्या छान पद्धतीने माझं कौतुक केलं होतं. आणि कुरिअरने ड्रेस वगैरे येणं म्हणजे माझ्यासाठी हा त्यावेळेस मला आठवते की किती आनंदी झाले होते की मुंबईतनं माझ्यासाठी ड्रेस आला. सो ते बक्षीस माझ्यासाठी फार महत्वाचं आहे, मला अजूनही आठवते. आणि तो ड्रेस माझ्याकडे अजून पण आहे. सो ती एक कौतुकाची गोष्ट मला लक्षात आहे. त्यानंतर असंख्य वेळा, आणि अर्थात सगळ्यात मोठं बक्षीस पुष्पक विमानसाठी मला स्टेट अवॉर्ड मिळालं लास्ट इयर. सो नो डाऊट ते माझ्यासाठी खूप मोठं बक्षीस होतं. मला असंख्य लोक म्हणाले की आम्ही चांगले चांगले ऍक्टर्सचा मला फोन आला, ज्यांनी जे इतकी वर्ष काम करतायत त्यांनी मला शाबासकी दिली. तर पुष्पक विमानसाठी राज्य पुरस्कार मिळणं हे माझ्यासाठी फार मोठं बक्षीस होतं आणि माझ्या कामाची पोचपावती होती ती. सो ते माझ्यासाठी फार महत्वाचं आहे. तुम्ही सिंधू मध्ये रोल केला आहे, स्पेशल टाइम मधली विद्या, पुष्पक विमान मधील स्मिता, या सगळ्यांमध्ये काय शिकण्यासारखं असं तुम्हाला मिळालंय? पुष्पकचं तर म्हणजे मी म्हंटल तसं की रिलेट करणारच कॅरेक्टर होतं प्रत्येक. म्हणजे मला आठवतंय आम्ही नाशिकला एक शो ठेवला होता फॅमिलीसाठी आणि आमच्या मित्रमैत्रिणींसाठी. आणि तिथल्या ज्या थिएटर मधल्या क्लीन करणाऱ्या बायका असतात, थिएटर स्वच्छ ठेवणाऱ्या ज्या सगळे आपले असतात, तर त्यांनी येऊन येऊन मला सांगितलं होतं की जेवढे वेळा पुष्पक विमान इथे थिएटरला लागतो आम्ही वेळ काढून येऊन बघतो. आणि तुमचा आणि तात्यांचा तो सीन आम्हाला फार आवडतो, कारण आमच्या सासऱ्यांसोबत आम्ही अशाच वागतो. तर त्या म्हणाल्या की आम्ही ना कामं ठेवतो तशीच आणि आम्ही येऊन आधी पिक्चर बघतो, त्यामुळे आम्ही तिन्ही शो जवळपास बघतो. हे माझ्यासाठी खूप मोठी पोचपावती होती. तर हे शिकायला मिळालं की कॅरेक्टर जेव्हा रिलेट करतात माणसं, तेव्हा ते किती आपल्यात गुंतलेले असतात, त्यांना किती आपलंसं वाटतं आपण, हे शिकण्यासारखं मिळालं. मोहन काकांकडून खूप गोष्टी शिकण्यासारख्या मिळाल्या, कारण ते आपल्या समोर अभिनय करतात आणि जेव्हा आपण स्क्रीनवर त्यांना बघतो तेव्हा आपलं असं होतं, अरे बापरे, काकांनी हे कधी केलं होतं. इतक्या बारीक गोष्टी, इतकं बारीक विणकाम आहे ना त्यांचं. सुबोधदादाच म्हणतो की ते उत्तम विणकाम करणारे आर्टिस्ट आहेत, की त्यांचे विणकाम लक्षात येत नाही, पण तयार झाल्यानंतर जो काही ती कलाकृती तुमच्या समोर दिसते ती उत्तम असते. सुबोधदादा सोबत काम करण्याची संधी हे एक मोठं शिकण्याचं काम होतं. नंतर स्पेशल फाईल, मी तिथे शार्प शूटर पोलीस दाखवले होते. माझ्यासारख्या मुलीसाठी अशी भूमिका फारच वेगळी होती. मला आठवते ऑडिशन पण माझं असं संध्याकाळी झालं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी फायनल झाले होते. इतक्या पटकन झालेलं ते ऑडिशन होतं, पण मला रोज पळायचं होतं, रोज धावायचं होतं गुन्हेगारांच्या मागे, आणि तो स्टान्स घ्यायचा होता पोलिसाचा, तशी भाषा वापरायची होती, तसे लुक्स द्यायचे होते. योगायोगाने जर्नलिझम मध्ये असताना मी असंख्य वेळा नाईट ड्युटी असायची आमची, तेव्हा असंख्य पोलीस स्टेशनच्या मला भेटी द्याव्या लागायच्या की कुठे काय गुन्हा घडलाय, कुठे काय झालंय. तर त्या निमित्ताने माझा असंख्य महिला पोलिसांशी संपर्क आला होता. त्यातल्या बऱ्याच जणी आत्ताही माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत. सो त्यांना पाहिलं होतं, त्यांची ती लकब बघितली होती, त्यांचा तो घोडा पाहिला होता, तो कुठेतरी कॉपी करता आला किंवा त्यांच्याकडून शिकता आलं. पण पोलीस म्हणून बाई असताना आपण जेव्हा पोलीस म्हणून आपल्या फील्डवर काम करतो, तर ते किती आव्हानात्मक असतं याचा एक धडा मला मिळाला. आणि सिंधू ही तर माझ्यासाठी फारच वेगळी आणि सुंदर भूमिका होती, की अतिशय साधी, उत्तम जेवण बनवणारी, अतिशय साध्या घरातली गोदावरी नावाची एक बाई, पण तिला कुणीही काही सांगितलं तर त्याचा पटकन विश्वास ठेवणारी अशी ती बाई. तिच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर जो काही तिच्यात बदल होतो आणि ज्या पद्धतीने ती अख्खं घर डोक्यावर घेते, सगळ्यांना हॅरॅस करायला सुरुवात करते, ही माझ्यासाठी एकाच
रोलमध्ये 2 वेगवेगळ्या गोष्टी दाखवणं महत्वाचं होतं. आणि 100 वर्षापूर्वीचा काळ, त्यामुळे त्या पद्धतीची भाषा, त्या पद्धतीचा कॉस्ट्युम, ते अलवण घालायचे मी नवरा गेल्यानंतर, किंवा आम्ही हा. नऊवाऱ्या नेसायचो आणि मग खोपे घालायचो, दिवसभर त्या कॉस्ट्युम्स मध्ये वावरणं, हे सगळं ट्रिमेंडस होतं आणि माझ्यासाठी खूप आवडीचं होतं. आणि माझं ते कॅरेक्टर मला प्रचंड आवडलं होतं, कारण इतकी सुंदर सालस अशी गोदावरी, जेव्हा नवऱ्याच्या मृत्यूला कोणीतरी कारणीभूत आहे असं कळतं आणि त्याच्यानंतर सुडाच्या भावनेने पेटल्यानंतरची जी अवस्था होती तिची, मला आताही काठी लागतं. मी दिवसभर इतकी तणतण करायचे त्या कॅरेक्टर मध्ये की संध्याकाळपर्यंत माझं डोकं गरम व्हायचं, मला असं हात लावायला लागायचा की लागायचं. मग इतकं मी सतत चिडलेली, सतत रागावलेली, सतत काहीतरी कूटनीती वापरणारी बाई दाखवलेले होते त्यामध्ये. त्यामुळे दोन्ही अपोजिट भूमिका मला एकाच पात्रामध्ये करता आल्या, ही माझ्यासाठी फार आव्हानात्मक भूमिका होती. आणि आता ही माझी सिरियल नंतर, मी जे म्हटलं की जे नाटक मी करत होते ते पुन्हा विनोदी होतं, त्यामध्ये पुन्हा 70 वर्षापूर्वीचा काळ दाखवायचा होता, सॉरी 70चा काळ दाखवायचा होता. तर तसे कॉस्ट्युम्स होते, तशी भाषा होती, तसं वागणं होतं. सो तो 1 महिन्याचा काळ मी एन्जॉय केला. आणि अर्थात त्यानंतर 2-3 फिल्म केल्या, त्यामध्ये वेगवेगळे रोल्स होते. आणि आता मी जी सुरेखा नावाचे कॅरेक्टर करतेय, की घरात किती प्रॉब्लेम असले तरी ती पॉझिटिव्ह आहे, तिला बहिणीची काळजी, आईची काळजी, बाबांची काळजी आहे, पण तिला सगळं चांगलं व्हायला हवंय त्या दृष्टीने ती पुश करत असते गोष्टी. तो मला खूप इथे रिप्लाय येत आहे की स्माइल स्माइल, कारण अख्ख्या सिरियल मध्ये मी हसत असते, मी दात दाखवत असते. आणि ते कुठेतरी लोकांना रिलेट होतं की अरे घरात कॅरेक्टर असतं, म्हणजे काहीही झालं तरी ते पॉझिटिव्ह असतं आणि ते सगळ्यांना असं घेऊन, अरे हा होऊन जाईल रे, नका टेन्शन घेऊ तुम्ही, चला करा. तर ते आहे, ते मला पर्सनली पण फार उपयोगी पडतंय की कुठल्याही सिच्युएशन मध्ये लेट गो करू देणं आणि गोष्ट आपल्या हातात घेणं, सिच्युएशन आपल्या हातात घेणं फार महत्वाचं असतं. सो असं हे एक नवीन कॅरेक्टर असतं. सो या सगळ्या कॅरेक्टर्स कडनं खूप काही शिकायला मिळालं. कोकणातलं तुमचं एक आवडतं गाणं आहे, त्याच्या 4 ओळी ऐकायला आवडतील आम्हाला. मी ऐकलंय ते स्पेशली एका तुमच्या कोकणातलं ना मी मुलाखतीत. एक वेगळं गाणं, ते तर आता आहे ऑलरेडी, आणि आम्ही आता सध्या 4-5 दिवस एक वेगळं गाणं गातोय सतत, जे माझ्याकडे लागलेलं असतं. अर्थात ह्या गाण्यांच्या चाली वेगळ्या असतात, कारण मी एक एकदा ऐकते आणि नंतर ही डोक्यात ठेवते आणि मी ती परत परत ऐकत नाही, त्यामुळे ओरिजिनल चाल आणि मी गाते याच्यात जमीन आसमानाचा फरक असतो, हे आधीच सांगते. म्हणजे प्रल्हाद शिंदेनी चालेल. गाणं आहे जे गायलेलं आहे, त्यांची चाल आणि माझी चाल फार फरक आहे. पण मी आता दुसरं गाणं, जे लतिकाचं लग्न चालू आहे त्या सिरियल मध्ये, तर त्यानिमित्ताने आम्ही रोज काहीतरी लग्नावरची गाणी म्हणतो. तर परवा आम्ही माझा अजून एक आमचा जो कॉस्ट्युम्स करतो तन्मय जंगम, तो पण कोकणातला आहे, त्यामुळे आम्ही दोघं जण कोकणातली गाणी, कोकणातली भाषा या भाषेतच बोलत होतो. काय झाला तुला, कशाला बोललास तू, कशाला जातो तिकडं, बस इकडं, वाईट करायचं बसून घे, तर आम्ही असंच बोलतो सगळं. तर परवा आम्ही असेच गाणं म्हणत होतो, तर ते म्हणून दाखवते, मला ही गाणी फार आवडतात. सो अशी असते की त्यात चुकीचं असू शकतं, कारण मी जसं सांगितलं की मी ही ऐकलेली गाणी आहेत, ही मी परत ऐकत नाही, त्यामुळे माझ्यात शब्द चुकू शकतात, चाली चुकू शकतात, हे आधीच तुम्हाला सांगते. पण सिच्युएशन अशी आहे की धीर येतोय आणि वहिनीला कन्व्हिन्स करतो की माझ्या लग्नाला चल, आणि एका पॉइंटला वहिनी नाही नाही म्हणते, नंतर वहिनी तयार होते तर धीर नाही नाही म्हणते. तर अशी एक गोड सिच्युएशन आहे. तर त्याचं एक गाणं आहे, ऐकत असाल तुम्ही, चल चल वहिनी चल माझे लग्नाला गो, वाजत गाजत आलो तुला न्यायाला गो, काय सांगू बंधवा यष्टी नाहीये याला रे, चारकांचा घ्यावा लागल मला रे. आता ती कन्व्हिन्स करते आणि हा नाही म्हणतो. हंडा कशी मी घेते दादा, मी लग्नाला येते, आता येऊ नको ताई, यष्टी नाहीये याला. सो अशी गाणी आम्ही सध्या सेटवर गातोय, त्यातलंच हे एक होतं. ओके. तुमचं कोकणाशी खूप जवळचं नातं आहे. तुम्हाला शेती करायला आवडते. तुम्ही गणपतीच्या मूर्ती बनवता. येस. आता कुठे असं वाटतंय का या सगळ्या प्रवासात ते थोडंसं लांब गेल्यासारखं असं खूप खूप मिस थोडंसं? करते. मला तर सुट्टी काढावी लागते, मला वाट पाहावी लागते की मी कधी आईकडे जाणार आहे, मी कधी माझ्या गावी जाणार आहे, मी कधी माझ्या माणसांकडे जाणार आहे. आता सुद्धा माझ्या डोक्यात तेच चालू आहे की दिवाळीपासून कशी काय काय करायचं, आता कशी सुट्टी करायची, कारण कामं एकदा सुरू झाली की सगळ्यांचीच अडचण होते. पण मी सगळं मिस करते यावर्षी, आणि लास्ट 2 वर्ष असं झाले की मी गणपतीचं काम करायला गेले नाही, आणि मला ते खूप लागलंय, कारण माझा हा
दरवर्षीचा न चुकता होणारा नेम आहे आणि मी तो गेले 2 वर्ष चुकवल्या कामांमुळे. सो नेक्स्ट इयर मी ट्राय करणार आहे की मी आधीच सगळं प्लॅन करणार आहे आणि मी जाणार आहे, कारण तो माझा ना तो श्वास आहे माझा. ही सगळी कामं, ही सगळी माणसं, तिथली भाषा, तिथलं राहणीमान, हे सगळं अजूनही. आणि मी कितीही ठरवलं तरी हे माझ्यातनं जाऊ शकत नाही, कारण खूप गोष्टी आहेत तिथे ज्या मी रिलेट करते आणि ज्या माझ्याच आहेत स्वतःच्या. सो गणपतीचा कारखाना मला खूप मी मिस करते. यावर्षी पण मी काम नाही करू शकले, पण यावर्षी आम्ही गणपतीची मूर्ती मात्र माझ्या घरूनच आणली होती, कारण माझा नवरा गेला होता काम करायला 4 दिवस. माझं शूट असल्यामुळे मी जाऊ शकले नाही. तर तो आला आणि त्याने येताना मूर्ती आणली होती गणपतीची, तर ती बसवली. सो जितकं शक्य आहे तितकं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो, पण नो डाऊट मी खूप मिस करते. आणि कोकणातली माझी माणसं, भाषा, तिथलं जेवण खाण हे सगळं मी खूप मिस करते. आता हे कोरोना काळामध्ये 7 महिने ऍटलीस्ट गॅप झाला हा सगळा, तो वेळ तुम्ही कसा व्यतीत केलात? ओनली म्हणजे फॅमिली. कारण झालं होतं असं की लग्नानंतर मला नाशिकला यायला फारसा वेळच मिळायचा नाही. आम्ही सॅटर्डे संडे यायचो किंवा एखादी अचानक सुट्टी मिळाली तर यायचो. त्यामुळे हा उत्तम काळ होता माझ्या फॅमिलीचा. 5-6 महिने इव्हन आत्ताही इथे नाशिकमध्ये शूट चालू असेल त्यामुळे मी अजूनही घरीच आहे. तो सगळ्या माणसांसोबत मला राहायला मिळालं आमच्या फॅमिलीच्या. काय काय आणि मला जेवण बनवण्याची फार आवड आहे. म्हणजे मला तो सायकिक प्रॉब्लेम आहे असं मला वाटतं. म्हणजे मी सकाळी उठल्या पहिली जाऊन अशी गॅसचं समोर उभी राहते. असं मला मानसिक प्रॉब्लेम आहे असं म्हणतात सगळे. त्यांना खाऊ पिऊ घालता आलं मला, जेवढं मला सारखं पाहिजे तेवढं. स्वतः बऱ्याच खाण्यापिण्याच्या गोष्टींमध्ये बदल करता आले. जे इतके वर्ष करायचे होते घरच्या मंडळींच्या, पण ते होत नव्हतं. स्ट्रिक्टली मी समोर उभी राहून साखर कमी करणं, तेल कमी करणं, या सगळ्या गोष्टी या 5-6 महिन्यात फॅमिली टाइम एकत्र घालवला. खूप गेम्स केले, खूप गप्पा मारल्या, खूप झोपलो. सगळ्या प्रकारची जी ज्या इच्छा होत्या इतके वर्ष करायच्या, ज्या कामामुळे राहिल्या होत्या त्या सगळ्या आम्ही केल्या. त्यामुळे लॉकडाऊनचा काळ नो डाऊट आपल्यासाठी त्रासदायक होता, पण आमच्यासारख्या माणसांसाठी जे फॅमिली पासून लांब आहे त्यांच्यासाठी मात्र तो चांगला होता. ओके. नाटक आवडेल की सिनेमा करायला? नाटक. एकाचा नाटक. नाटक. आणि आता ह्या क्षेत्रात येण्यासाठी तशा भरपूर जणी असतात, मुली म्हणा, मुला म्हणा. त्याच्यासाठी तुम्ही काय सांगाल, काय ऍडवाइस द्याल की तो स्ट्रगल, एखादा स्ट्रगल करतो पण ते पुढेपर्यंत जाऊ शकत नाही, त्यात ठाम राहणं तितकं गरजेचं असतं, त्याबद्दल पहिलं काय तर आपण सांगाल तुम्ही? काय येतो हे तुम्हाला माहित पाहिजे. म्हणजे तुम्हाला हिरो हिरोईन बनायचंय की तुम्हाला उत्तम अभिनय करायचा आहे, तुम्हाला प्रसिद्धी मिळवायची, पैसा मिळवायचा आहे, तुमचं मोटिव्ह तुम्हाला माहित पाहिजे. तुम्हाला जर उत्तम काम करायचं असेल तर तुम्ही या, मग पैसा प्रसिद्धी आपोआप येते. पण तुमचं आधीच ठरलं की तुम्हाला प्रसिद्धी मिळवायची, तर त्यासाठी मला वाटतं की त्या लोकांनी विचार करावा पुन्हा. कारण प्रसिद्धी ही टिकवण्यासाठी उत्तम काम करावं लागतं. त्यामुळे तुम्ही अभिनेता आणि अभिनेत्री होण्यासाठी या. हिरो हिरोईन किंवा प्रसिद्धीसाठी, पैशासाठी हे क्षेत्र सर्व्हाइव्ह करणं फार कठीण असतं, कारण हे सगळं क्षणिक असतं. कधी खूप मिळतं, कधी अजिबात मिळत नाही. दुसरी गोष्ट, योग्य माणसांवर विश्वास ठेवा, योग्य माणसं ओळखायला शिका, कारण तुमची फसवणूक तेव्हाच होऊ शकते जेव्हा तुम्ही कमकुवत असाल किंवा तुम्ही त्या गोष्टीकडे डोळसपणे पाहत नसाल. त्यामुळे असंख्य वेळा अशा तक्रारी येतात की या क्षेत्रात फसवणूक होते, या क्षेत्रातलं असं तसं काहीही नसतं. चांगलीच माणसं आहेत या क्षेत्रामध्ये. फक्त तुम्ही सुद्धा तितकं स्ट्रिक्ट राहणं, सगळीकडे डोळसपणे पाहणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त ऑडिशन द्या, जास्तीत जास्त लोकांना भेटा, जनसंपर्क वाढवा आणि स्वतःचे स्किल्स त्या दृष्टीने डेव्हलप करा. म्हणजे मलाही वाईट वाटतं की मी कधी गाणं शिकू शकले नाही, कधी डान्स शिकण्यासाठी वेळ दिलेला नाहीये, किंवा मला कुठलाही असा दुसरा आर्ट फॉर्म येत नाही. मला इच्छा आहे की कुठे मी बॉक्सिंग शिकेन किंवा काहीतरी अशा गोष्टी शिकून ज्या या क्षेत्रासाठी पूरक असतील. सो पहिल्यांदा स्वतःला उत्तम प्रकारे प्रिपेअर करा, अनुभव घ्या, इथे या. आणि गॉडफादर असणं कधीच गरजेचं नाही. तुम्ही उत्तम काम करत असाल, तुमच्याकडे कामं हळूहळू येतात, पण ती टिकवण्यासाठी जनसंपर्क चांगला असणं, वागणूक चांगली असणं आणि तुमचं मोटिव्ह काय. मुळात तुम्हाला पैसा प्रसिद्धी हवी की तुम्हाला चांगलं काम करायचं, तुम्हाला अभिनय करायचा आहे. कारण माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी हे असंख्य वेळा उदाहरण देते. मी अभिनयाशिवाय राहू शकत नाही. याचं कारण असं, मी घरात जेव्हा एकटी होते
तेव्हा मी 3-4 पात्र बोलत होते आणि माझे माझे डायलॉग चालू असतात, माझी ती सिच्युएशन चालू असते आणि हे असंख्य वेळा माझ्या लक्षातही येत नाही. मला खूप वेळानंतर रिअलाइज होतं की अरे बापरे, गेल्या 1-1.5 तासापासून आपण अशी सिच्युएशन तयार केली आणि आपण असंख्य लोकांशी बोलतोय आणि आपण सेट उभा केलाय. तर ती वेळ, ती पॅशन असणं गरजेचं आहे. त्याचं पुढे काय होईल माहिती नाही, पण तुमच्याकडे ती असायला हवी, तर तुम्ही टिकू शकता. तुम्ही फक्त काही काळासाठी प्रसिद्धी मिळवायची म्हणून आलात ना, तर इथे टिकणं फार कठीण आहे. कारण हे हे इथे ना तुम्हाला गॅरंटी नाही मिळू शकत कुठल्याच गोष्टी. तर तुम्ही इथे पेशन्स हवे, प्रचंड पेशन्स हवे तुमच्याकडे. तुम्हाला काम एका मिनिटात मिळेल, नाही तर 10-10 वर्ष मिळणार नाही. पण तुम्ही कामावर प्रेम करत असाल, तुम्ही अभिनयावर प्रेम करत असाल ना, तरच तुम्ही यशस्वी होता. प्रसिद्धी मिळणं आणि ती टिकवणं याबद्दल काय सांगाल? प्रसिद्धी पटकन मिळते, टिकवणं फार कठीण असतं. आजकाल तर इतके ऍप्स, इतक्या गोष्टी, इतकं सोशल मीडियाचं इन्फ्लुएन्स आहे, वेगवेगळी माध्यम आहेत. नुसतं सोशल मीडियाच नाही, असंख्य इतकी माध्यम आहेत की त्यातनं एका रात्री स्टार आहे. पण ते टिकवणं फार कठीण असतं, कारण ते तुम्हाला रेग्युलरली करता आलं पाहिजे. तुमच्याकडे ते टॅलेंट असलं पाहिजे. लोकांना जितक्या पटकन आवडतं तितक्या पटकन लोक टीका सुद्धा करतात. त्यामुळे जे आहे त्याला सतत पॉलिश करत राहणं, लोकांबद्दल, प्रेक्षकांबद्दल कृतज्ञ राहणं आणि नवनवीन गोष्टी त्यांना सतत पुरवत राहणं, जे क्रिएटिव्ह आहे, ज्या गोष्टी, ते सतत करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मी जसं म्हंटल, तुमच्याकडे पॅशन असेल ना, तर ती गोष्ट टिकेलच. मी जसं म्हंटल की पॅशन असेल तर तुम्ही या क्षेत्रात या, मग तुम्हाला मिळालेली प्रसिद्धी आणि पैसा टिकायला सोपं जाईल. पॅशन नसेल आणि दुसरं काहीतरी मोटिव्ह घेऊन तुम्ही इथे याल तर ते फार कठीण जाईल तुमच्यासाठी. कारण लोक प्रेम करतात, पण तुम्हाला सतत त्यांना नवीन काहीतरी द्यावं लागतं. म्हणजे दिसण्यापासून ते म्हणजे लुक्स पासून ते तुमच्या डायलॉग डिलिव्हरी पर्यंत सतत काहीतरी वेगळं दिसत राहिलं तर ते लोकांना आवडतं. तोचपणा या क्षेत्रात फारसा चालत नाही. त्यामुळे ती पॅशन असेल तर तुम्ही त्यावर मेहनत घेऊ शकता, तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. या सगळ्या गोष्टी पॅशनमुळेच होऊ शकतात. सो आय गेस की इथे टिकायचं असेल तर तुमच्यात ती पॅशन असणं फार गरजेचं आहे. नवरात्री चालू आहे, सगळीकडे स्त्री शक्तीचा जागर चालू आहे. कुठेतरी असं वाटतं की ह्या दिवसात ते सगळं काही होतं, म्हणजे सगळ्या टायमाला, सगळ्या वेळेला होतच, पण ते ह्या वेळेला असं स्पेशल होतं. त्याबद्दल असं काय सांगाल? तुम्हाला काय वाटतं? नवरात्र आमच्या घरी खूप छान पद्धतीने साजरी होते. एकतर माझ्या सासूबाई फार देवभोळे आहेत, त्यामुळे त्या सगळ्या पद्धतीचे सण, म्हणजे कॅलेंडरमध्ये नसणारे सण सुद्धा आमच्या घरी होतात, असं मी गमतीने म्हणते. त्यामुळे आमच्याकडे ते सगळे सण होतात. आणि अर्थात सेटवर असं होतंय की गोडाधोडाचं फार नेलं जातंय डब्यात, त्यामुळे सगळेजण एन्जॉय करतायत. कारण आमची बरेचसे आर्टिस्ट किंवा इतर मंडळी ही इथे नाशिकमध्ये राहायलाच आहेत. म्हणजे ती पुण्या मुंबईची असून सुद्धा नाशिकला राहतायत, प्रोडक्शनकडे राहतायत. त्यामुळे त्यांना घरचं नेता येतं खाणं मला, आणि मला जेवण बनवण्याची आवड आहे. त्यामुळे नवरात्री किंवा कुठलाही सण हा माझ्यासाठी उत्तम असतो की मी काही ना काहीतरी बनवून नेते. कपड्यांची गंमत असतेच नवरात्रीमध्ये, सगळे रंग फॉलो करणं आणि त्या तशा पद्धतीचे फोटोज टाकणं, तर त्यासाठीची धडपड. सो बेसिकली आता अभिनेत्री झाल्यानंतर प्रत्येक सण हा जरा वेगळा असतो, कारण काहीतरी स्पेशल करायचं असतं प्रत्येक वेळेला. लोकांना, आपल्या फॉलोअर्सना किंवा आपल्यावर प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांना काहीतरी नवीन द्यायचं असतं. त्यामुळे मग कपड्यांपासून ते खाण्यापर्यंत सगळ्याच गोष्टी जपून आणि छान कराव्या लागतात. पण अर्थात त्या सगळ्या करण्यामध्ये एन्जॉय करता येतं. आणि यावर्षी मी पूर्ण नवरात्र फॅमिली सोबत आहे, त्यामुळे अर्थात पुन्हा तो माझ्यासाठी एक आनंदाचा क्षण आहे, आनंदाची गोष्ट आहे. अशी असते माझी नवरात्री. आणि खूप उपवास वगैरे मी करत नाही, पण मी उलट दुप्पट खाते गोडाधोडाचं छान. एक स्त्री म्हणून काय संदेश द्याल तुम्ही मुलींसाठी, स्त्रियांसाठी नवरात्री स्पेशल? बाकी सगळं तर माहितीच आहे. मला असंच वाटतं की स्वतःवर विश्वास ठेवा, आणि जो स्वतःवर विश्वास आहे ना, तो घरच्यांना सुद्धा सांगा ह्या गोष्टी. जर तुम्हाला वाटतं ना, ते घरच्यांशी बोला, ते तुम्हाला समजून घेतील. सो अज्युम करू नका की मी मुलगी म्हणून मला हे स्वातंत्र्य नाही, हे नाही, तसं काही नाही. तुम्हाला सगळं मिळवता येतं, पण त्यासाठी हे चांगलं असणं गरजेचं आहे. म्हणजे तोंड, आपण म्हणतो ना की बोलणं आपलं, आपण कशा पद्धतीने त्या गोष्टी पोर्ट्रे करतोय एक मुलगी म्हणून, हे फार गरजेचं आहे. सो ना, सतत स्वतःला कमी लेखणं किंवा इव्हन आपण मुलगी आहोत म्हणून आपल्याला हे नाही, असं काही नाहीये. सो बेसिकली स्वतःवर विश्वास ठेवा, तर घरचे तुमच्यावर विश्वास ठेवतील. आणि जी गोष्ट करायची ती खुलेपणाने बोला, सगळ्यांशी कम्युनिकेशन वाढवा. त्या गोष्टीतनं बऱ्याच सोल्युशन्स निघतात आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला नीटपणे करता येतात. सो मला तेच वाटतं की स्वतःवर विश्वास ठेवा, जे करायचंय ते करा, पण
त्यासाठी घरच्यांशी कम्युनिकेट करा, तर तुमचे अर्धे अडथळे पार झालेले असतील. आता आपण इथेच थांबूया. मी तुम्हाला तसं खूप जास्त प्रश्न विचारले, माझ्या मनात अजूनही आहेत, पण ते वेळेप्रमाणे आपल्याला थांबावं लागतंय. मी उलट सॉरी म्हणते त्यामुळे तुम्हाला मंजिरी, तुला सुद्धा, कारण मी असंख्य वेळा हे असं काहीतरी अँगल वगैरे नाही बदललेत आणि मी इंटरव्ह्यू दिलाय. सो नाही सॉरी. नाही, त्याबद्दल काही नाही. नवरात्रीच्या पण तुम्हाला थँक्यू पुन्हा सो मच. एकदा शुभेच्छा. तुला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा, तुमच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा, आणि मला आज इथे संधी दिलीत बोलायची त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि परत आपण लवकरच अजून एक छान लाईव्ह करू कुठला तरी नवीन विषय घेऊन किंवा नवीन गोष्ट घेऊन. आणि थँक्यू सो मच मला संधी दिल्याबद्दल. आणि तुम्ही सगळेजण अशा प्रकारचं प्रोत्साहन देताना, ऍक्च्युली कारण मी सुद्धा हेच करायचे, मी पत्रकार असताना इंटरव्ह्यूज घेणं किंवा नवीन गोष्टींविषयी बोलणं. सो मला माहिती की आपल्या या करण्याने दुसऱ्याला किती पाठबळ मिळतं. सो तुम्ही या गोष्टी आमच्यासोबत करताय हे आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. म्हणजे आता तुझ्या टीम मध्ये रंजिता म्हणून जी आहे, जी माझी मैत्रीण आहे, तर आम्ही दोघी एकत्र होतो जर्नलिझमला. तर त्यामुळे तिने माझं सिलेक्शन करणं, तिने मला तुमच्याशी जॉईन करून देणं, हे मला तिने केलेला सपोर्ट, आणि हे फार गरजेचं आहे. सो थँक्यू सो मच तुमच्या अख्ख्या टीमला. आणि आपण पुन्हा भेटू, पुन्हा खूप गप्पा मारू, बोलू. थँक्यू मंजिरी, आणि तुला पण ऑल द बेस्ट, थँक्यू आणि नवरात्रीच्या खूप साऱ्या थँक्यू. शुभेच्छा. तुम्हालाही तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. थँक्यू सो मच.